नमस्कार, मास्टर रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत। दिवाळीची धूमधाम झाली, त्याच्यानंतर थंडीचे दिवस आहेत। तर थंडीचे दिवस जसे लागतात तसं आपल्याला खाण्यापिण्याची चंगळ होते, कारण वेगवेगळ्या भाज्या बाजारात आलेल्या असतात आणि कधी-कधी काय होतं की भाज्या खाऊनही आपल्याला कंटाळा येतो किंवा स्वयंपाक करण्याचा कंटाळा येतो। मग सगळ्यात पटकन होणारा पदार्थ म्हणजे काय? म्हणजे पिठलं। तर पिठलं हे बरेच प्रकारचे असतात, त्यातला एक पिठल्याचा प्रकार लसणीचं पिठलं ते आपण तयार करू। लसणीचं पिठलं माझा बाय द वे आवडीचा प्रकार आहे। आता तुम्ही म्हणाल की तुमच्या सगळ्याच आवडीचे प्रकार आहे, खरंच आहेत आणि सगळं हे आवडीचं आहे म्हणून आवडीने तुम्हाला शिकवत असतो। चला बघूयात पिठल्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागेल। चण्याच्या डाळीचं पीठ, दही, हळद, हिरवी मिरची, कोथिंबीर, हिंग, मोहरी आणि जाडसर कुटलेला असा लसूण, तेल। मावशी नेहमी जेव्हा पिठलं तयार करायची तर तेल असं मोठ्या बरणीत असायचं आणि त्याच्यात एक बुटली असायची पितळेचीच, त्या बुटलीतलं तेल शेंगदाण्याचं, आणि ती काय करायची की पिठलं तयार झाल्यानंतर मोहरीची फोडणी तयार करायची वेगळी। मग त्यामध्ये मोहरी जिरं दोन्ही घालायची, पहिले मोहरी घालायची मग जिरं, कारण जिरं लवकर फुटतं। तर मोहरी घातल्यानंतर जिरं, त्याच्यामध्ये हिंग आणि बस एवढंच, 3-4 गोष्टी, आणि ते त्या पिठल्याबरोबर ठेवायची। म्हणजे ते पिठलं, त्याच्याबरोबर थंड शिळा भात आणि त्याच्यावरती मोहरीचं तेल अप्रतिम लागतं। तेल तापल्यावर मोहरी, मोहरी छान फुटू द्यायची, मग हिरवी मिरची, लसूण, हिंग, हळद, थोडी कोथिंबीर। कोथिंबीर आत्ता यासाठी घातली की तेलाचं जे टेम्परेचर आहे हे थोडंसं डाऊन होईल, आणि नंतर यामध्ये मी घालणार पाणी। आता हे पिठलं लवकर का होतं त्याचं गणित हे आहे की पहिले पाणी फोडणीला द्या, पाणी उकळतं तोपर्यंत बाकी तयारी करायला मोकळं असतो। आपल्याला चण्याच्या डाळीचं पीठ शोधायचं असतं, दही शोधायचं असतं, नाही का। पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये दही, मीठ चवीनुसार, चण्याच्या डाळीचं पीठ। आता पीठ जे आहे काही लोक स्मूथ करून घालतात, मी हे असं घालतो कारण याच्यात जर गुठळ्या तयार झाल्या तर त्या गुठळ्यासुद्धा खाताना छान लागतात। या अशा इथेच मोडायच्या, मोडल्या नाही तरी छान लागतील, पण त्या शक्यतो जातात मोडल्या। या 2 मिनिटं आपण शिजवून घेऊ। यावर कोथिंबीर, येस, पिठलं आपलं रेडी आहे। आणि हे बघा छान ताट वाढलेलं आहे, लाल ठेचा, हिरवा ठेचा, त्याच्यानंतर तिळाची चटणी, शेंगदाण्याची चटणी, कारळाची चटणी, कांदा, 2 भाकऱ्या आणि त्याच्याबरोबर हे पिठलं। साधा पारंपरिक पिठल्याचा प्रकार अतिशय छान लागतो। थंड झाला तरी छान लागतो, गरम असला तर अजून जास्त छान लागतो। आत्ता भाकरीबरोबर किंवा मागाशी मी म्हटलं की थंड भाताबरोबर सुद्धा अतिशय उत्तम लागतो। तर हा तुम्ही नक्की करा आणि केल्यानंतर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करायला विसरू नका। लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा मास्टर रेसिपीज। आपण जी भांडी वापरतो म्हणजे स्वयंपाक करायला जी भांडी वापरतो त्याच्यामध्ये असतं ॲल्युमिनियम, त्याच्यात असते स्टील असतं, पितळ असतं, तांबा असतं, कतील असतं। ही सगळी जी भांडी आहे त्याच्यामध्ये जे काय कंटेंट्स मिनरल्स असतात म्हणजे जी धातूची भांडी आहेत
ते कळत न कळत आपल्या पोटात जातात आणि त्याचा आपल्या शरीराला कधी कधी फायदा होतो, कधी कधी नुकसान होतं. आणि तुम्ही बघत असाल की म्हणूनच मी आपल्या मास्टर रेसिपीजच्या सगळ्या एपिसोडमध्ये जास्तीत जास्त तांबा, पितळ किंवा लोखंड याचा वापर करत असतो. तर या सगळ्या भांड्यांचे काही प्रकार आमच्या चॅनलवर उपलब्ध आहेत. मास्टर रेसिपीजचं जे स्टोअर आहे त्याच्यामध्ये खास तुमच्यासाठी काही जुनी भांडीसुद्धा आणलेली आहेत आणि काही नवीनसुद्धा आहेत. ही सगळी तुम्हाला जर हवी असतील तर खाली व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे,